लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणारी टोळी येवला तालुका पोलीस स्थानकाच्या पथकाने जेरबंद केली असून या संदर्भात येवला तालुका पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। तालुक्यातील गारखेडा येथील युवकाचे लग्नानंतर फसवणूक झाली होती। या संदर्भात या युवकाने येवला तालुका पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली होती। या संदर्भात येवला तालुका पोलीस पथकाने तपास करत लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणारे टोळीला ताब्यात घेतले असून अजूनही कोणाची फसवणूक झाली असल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे। मागील 10 ते 15 दिवसांमध्ये येवला तालुक्यामधील एक विवाह इच्छुक तरुणांच्या तक्रारी या पोलीस स्टेशनला प्राप्त होत्या। या तरुणांची विवाह इच्छुक तरुण होते, त्यांचं लग्न करून देण्यासाठी वधू आहे, मुलगी आहे असं एक दाखवून आमिष दाखवून त्यांची फसवणूक केलेली आहे। अशा तक्रारी पोलीस स्टेशनला प्राप्त होत्या। या तक्रारीच्या नंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री उमाप साहेब, माननीय ॲडिशनल SP अनिकेत भारती सर, माननीय SDPO सुरक्षक सर यांना या तक्रारीची कल्पना देऊन त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाच्या अनुषंगाने येवला तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 434/2023 भारतीय दंडविधान कलम 384, 420, 406, 409, 120 प्रमाणे गुन्हा दाखल आहे। गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण एक तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत एक पथक बनवलं। पथकामध्ये पथकाचे प्रमुख श्री बहिर सर व पुन्हा सुनीत महाजन, पोलीस शिपाई पिसाळ, मुकेश जाधव असं एक पथक बनवलं आणि त्या पथकाला नागपूर येथे पाठवून जे मुख्य एजंट आहेत यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे। मुख्य संशयित जे आरोपी आहेत त्यामध्ये 8 लोकांची नावं आलेली आहेत। त्यामध्ये योगेश जठार, अंजना जठार, सचिन निगुट, भाऊसाहेब मुळे, शंकर शेंडे, दिलेश्वरी राणी, सुजाता निर्मलकर, किरण फुले असे संशयित आमच्या ताब्यात आहेत आणि माननीय वरिष्ठांच्या सूचनेनुसार मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे। मी येवला तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने येवला तालुक्यामधील नागरिकांना आवाहन करतो की याप्रमाणे अजून विवाह इच्छुक तरुणांची ज्यांची फसवणूक झालेली आहे अशा लोकांनी येवला तालुका पोलीस स्टेशनला संपर्क साधावा।